नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर इकडे बघा खांद्याला लावलेली आहे बॅग आणि मी चाललो आता कुठे? बदलापूरला, माझ्या सासरी सासरवाडीत. आणि इथे काय केलंय? हे सर्व कपडे आता लावते, दिवाळीच आहे ना. आम्ही हे सर्व दान करणारे कपडे. कपडे सगळे गडी मारून ठेवते, कारण नवीन घरातून आल्यावर सगळे कपडे असेच ठेवलेले होते ना कोंबून. आणि लावले कबाट लावला पूर्ण. हा कबाट लावलेला, अर्धा लावलेला दाखव. आपण बघूया, अर्धा कबाट लावलेला बघा. सर्व प्रॉपर अरेंज असतं आमच्या घरी. वा वा वा, एकदम छान. ताई आले मदतीला. ताईला बोलून घेतलेलं आहे. आता मी चाललो बदलापूरला काजलला घ्यायला. आणि ही बॅग ना खाली बॅग आहे, तर कसं या बॅगेतून सर्व आणणार आहे आणि सर्व बॅग्समध्ये घेणार. दिलू वाजव ला, अंगावर उडवशील. बापरे, मस्त. नमस्ते सगळ्यांना. आता मी निघाली आहे विक्रोळच्या घरी जायला आणि हे मला घ्यायला आलेले. हे बघा, रेडी. बॅग बिग घेऊन दरवाजा उडा. चल जर का आता बसलो मी रिक्षात. आता पोहोचू. 1 तास तरी लागतो, 1-1.5 तास लागतो ना आपल्याला. ट्रेननी 1 तास आणि बाकी मग असं 15-15 मिनटं लागतात. तर आम्ही पोचलेलो आहे घरी. काजल आली म्हणून फटाकडे वाजवतात इकडे सर्वजण. काजल बघ वरती बघ किती जण राहतात आहे बघ. दिलू काय तू अशीच आहे बसलेली? काय? हां तसं कोण पण खोलेल. मी तेच बोलू, उघडत का नाही ते. मम्मीने आमचे सकाळची अंघोळ आता केलेली आहे. सकाळची अंघोळ आता नाही केली, मी 2दा केली. हां, अरे भांडी घासायला गेले, खरकाटा पाणी असं घेऊन गेल्या घ्यायचं मच्छीचं आणि प्लेटला. तिची दरवाजा उघडताना अशीच झाली अंगावर. काय मच्छी? मच्छीचं ती. आणि तुम्हाला बघा आपली दिलू सुद्धा बघायला आवडते ना. तर दिलू इकडे काय करतेस तू? माझ्या लॅपटॉपवर बसली आहे दिलू. चालू आहे लॅपटॉप तो. आणि मी त्याला मध्ये शटडाऊन नाही केलं आहे, फक्त टेम्पररीली बंद केलं आहे. स्लीप मोडवर टाकलेलं आहे, कारण मी जर आतमध्ये गेलो होतो. तर आमची इकडे दिलू बघा बसलेली आहे. दिलू, ओय दिलू पिल्लू, काय काय लागलं तुला इकडे? पुस पुस, शानी आमची दिलू. काय चावते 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 चावते. झोप झोप. तिला वाटतं मी तिकडून उठ चालतोय ना, तिला म्हणते असे कर. तर इथे तुम्ही बघू शकता. तर भाई आपल्याला मटनचा रस्सा आणि चिकन फ्राय ही रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो, आमच्याकडे मटणाचा भाव आहे 700 रुपये किलो आणि चिकन आहे 240 रुपये किलो. म्हणजे ते नेट भावसं नव्हतो. तर भाई तुम्ही काय करताय? मटण धुताय ना पहिला. मटण आपण चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं. आणि तयारीमध्ये बघा मम्मी भाई आणि सर्वांनी मिळून ही तयारी केलेली आहे. तर इकडे खोबरा घेतलेला सेम आहे, सुका खोबरा वेगवेगळा घेतलेला आहे, लसूण, कांदा आणि आपलं आलं. तर इकडे मटण धुवून घेतलेलं आहे. आता भाई त्याला काय करणार? हां, त्याच्यात आपण पाणी ठेवणार आणि शिजत ठेवणार ना. ओके, कारण मटणाला चिकनापेक्षा होतं, मटनला चिकनपेक्षा जास्त टाइम लागतो शिजायला. तर इकडे भाई आता शिजत ठेवतात आहे. आणि हे सर्व आता भाजून घेणार आहेत ना तुम्ही सर्व. तर इथे बघा भाईने काय काय घेतलेलं आहे. आमच्या भाईची स्टाईल बघा खोलायची कशी आहे. हे काय घेतलंय? कांदा, खोबरा, लसूण पण आहे, कोथमीर आणि पाणी टाकलंय ना 15 त्याच्यात. आणि आपल्याला कसं करायचं हे पेस्ट करून घ्यायची आहे ना. तर ही बघा आपल्याला अशी पेस्ट करून घ्यायची आहे ना. ओके, तर भाई तिकडे मिक्सर लावतात आहे, मटण बनवतात आहे आणि मी चिकन फ्राय करतो. चिकन फ्रायमध्ये मी काय काय टाकतो ना ते मी तुम्हाला साहित्य सांगतो. साहित्य बघा मी पाठी काढलेलं आहे. तर इकडे आहे भाई आणि मी करतो आहे आपल्या चिकनची घाई. तर इकडे आपण तेल टाकतो आहे. तेल टाकून आपण गरम मसाल्यामध्ये भाई तुम्ही काय काय घेतलं दाखवा मला. तर तमालपत्र, जिरा, आपलं काली मिरी, चक्री फूल घेतलंय आणि दालचिनी घेतलंय. ओके, टाका. गरम झालं ते. इथे बघा हे आणि वाटप टाकणार आहे. मी तुम्हाला दाखवतो की मी चिकन फ्रायमध्ये मी काय घेतो. तर इथे बघा मी घेतलेला 1/2 किलो आपला चिकन चांगला धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकतो आहे 1/2 चमचा हळद,
अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट, जे आमचं आहे घरगुती आणि कमी तिखट आहे. त्यासोबत मी टाकतोय इकडे कॉर्नफ्लॉवर अर्धा चमचा, बेसन अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ. हे 3 साहित्य परत मी टाकलेलं आहे. आणि इकडे मी ठेवलं आहे तांदळाचं पीठ, पण ते शेवटी टाकणार आहे. आता मी ह्याच्यात टाकणार आहे आला लसणाची पेस्ट आणि अंड. आता भाई तुम्ही काय टाकताय? वाटण टाकताय? टाका बघूया किती वाटण टाकायचं त्याला. तर पाव किलो आपला मटन आहे ना भाई. इकडे टाकलंय मी अंड आणि इकडे टाकतोय मी आपली आला लसणाची पेस्ट. आपल्याकडे जर लाल काश्मीरी पावडर असेल तरी तुम्ही टाकू शकता, म्हणजे कसं कलर जरा लाल येतो. काय टाकताय आता? मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद ना. 1 चमचा आणि पाव चमचा असंच ना. आता इथे पण झालेलं आहे आणि आता सर्व मी मिक्स करून घेतो आणि हे भाई करतात तोपर्यंत मॅरिनेट होईल ते व्यवस्थित. आता इथे बघा भाई आपण किती शिट्टी करून घेते याला? 5-6 पेक्षा वरती, म्हणजे शिजला पाहिजे ते व्यवस्थित. आणि त्याच्यात पाणी सुद्धा टाका ते. इथे आम्ही पाव किलो मटण घेतलेलं आहे. तर इकडे आपण चांगल्या प्रकारे सर्व हे मिक्स करून घेऊया. आपलं अंडा आणि ते सर्व लागलं पाहिजे. आणि मॅरिनेट करून आपण का ठेवतो? कारण ते कसं मग चांगलं मॅरिनेट झालं की चांगलं नरम पण लागतं आणि मसाले पण त्याला सर्वीकडे लागतात. तर कोण मॅरिनेशनमध्ये आपण दही पण टाकतात, वेगवेगळे प्रकार टाकतात. पण जेवढं होऊ शकतं दूधचे प्रकार आपण नॉनव्हेज सोबत अवॉइड करायचे, म्हणून इकडे मी मॅरिनेशनला हे टाकलेलं आहे हे सर्व. आता बघा हे सर्व मिक्स झालं ना व्यवस्थित. आता इकडे बघा मी काश्मीरी रेड चिली पावडर टाकली नाही म्हणून ह्याचा कलर जरा रेड नाही आला आहे. आता हे मस्त रेडिश होतं. असं बघून पण कोणाच्या तोंडाला पाणी सुटतं सांगा. तर इथे आता तुम्ही पाठी बघू शकता. भाई तुम्ही काय टाकताय? मीठ टाकताय. तर चवीपुरतं इकडे मीठ टाकायचा कार्यक्रम चालू आहे. आणि मी बघा इकडे तेल घेतलेलं आहे आणि आपलं जे मॅरिनेशनला ठेवलं होतं त्याच्यात एक साहित्य आपण टाकायचं आहे, ते म्हणजे आपलं तांदळाचं पीठ. म्हणजे कसं आपलं जे चिकन आहे ना फ्राय होईल ना, डीप फ्राय एकदम कुरकुरीत लागेल. बस झालं, जास्त नको. आता हे परत मिक्स करून ठेवूया तोपर्यंत आपलं तेल गरम होतं. आणि इकडे आपली मटन रेसिपी पण भाईनी तुम्हाला दाखवली, भाई कसे बनवतात ते. आमच्या दिलूची मजा बघा. आम्ही शिफ्टिंग करतोय, आम्ही सर्व सामान इकडे तिकडे करतोय. आता आपलं दिवाण आपल्याला इकडे ठेवायचं आहे. सर्व सामान खाली गेल्यावर मॅडम जाऊन बसल्या तिकडे, म्हणजे वजन नको उचलायला मम्मी म्हणून ना. म्हणून अजून ती वजन बसली आहे. अय दिलू पिल्लू, दिलू पिल्लू पप्पी दे, कमी करतोय. पप्पी दे. हा चला उठा दिलू, नाही उचत असंच उचला. मग आता तुम्ही बोलाल की शुभांगी कीर काकूला तुम्ही दाखवला नाही. जरा फॅनचा सुद्धा आवाज येईल. आणि इकडे तुमचे काकू, शुभांगी कीर कशाला बोलतो? त्यांचे काकू. मग तुला बोलतील तू मम्मी बोलायचं. मम्मीला दाखवतोय. आणि आता तुम्हाला एक ते बोलतात ना, मटणाचा केला रस्सा, चिकन केला फ्राय, हेच करतोय ना आपण. ते आपलं ते डायलॉग पण ना तसं. मटणाचा केला रस्सा, चिकन केला फ्राय, तोंडाला पाणी सुटलं बघूनच काय. बरोबर बरोबर बरोबर. ओके. तर इकडे काय पण तू बघतोय? असं काहीतरी काजलचं नाव घेतलं होतं ना तू? हो, असं मी काजलचं एकदा नाव घेतलं होतं. काय घेतला होता? आता मी तेल तापवायला ठेवलंय. आता आपण त्याच्यात फक्त सोडायचं आपल्याला. ते सर्वात जास्त मला खूप आवडतं ते जेव्हा जातं ना त्याच्यात तेव्हा. तर इथे बघा भाईचं झालेलं आहे मटण बनवून. इथे आपण बघूया तेल आपला तापला काय. फक्त जरासा आपण मसाला टाकूया. नाही तापलेला बघा, खालीच गेलेलं आहे ते. अजून तेल तापायला टाईम आहे. जरा फास्ट करूया आपण गॅस. तेल तापतोय. इकडे बघा किती मग टेम्पटिंग वाटतंय बघा. बघा तेल तापलं की नाही ते आपल्याला कसं समजतं. हे बघा जे आपण मसाला टाकला होता ते वरती आलेलं आहे. तर आता आपण एक एक करून फोडी हे सोडूया. तर सर्वात आधी एक तुम्हाला दाखवतो, नंतर मी पटापट सोडून घेतो. तर इथे बघा हा पीस घेतलेला आहे मी, हा पीस. तर मी असा सोडला आहे याच्यात. हे बघा चांगला फ्राय होणार बघा. तेल पण आता तापणार आहे पूर्ण. आता इथे बघा मी कॅमेरा भाईला हँडओव्हर केलेला आहे. ठीक आहे. आता बघा कसं एक एक सोडतोय बघा. आणि फ्राय पण होतं ना व्यवस्थित भाई. तर भाई तुम्हाला आवडतं ना चिकन खायला? तुमच्याशी बोलतोय मी पण माझ्या तोंडाला इकडे पाणी सुटलंय. आता तुम्ही चिकन पण बघा जरासं. हे बघा कसं दिसतंय बघा. फ्राय होते. होणे दो सर्व टाकून घेतो. ही एक बॅच करतो आणि ही बॅच वेगळी करतो बघा ही वाली याची. ओके. इकडे बघू शकता असं फ्राय होतं आपलं. चांगलं फ्राय झाला पाहिजे. ते आतून शिजला पाहिजे प्रॉपरली पूर्ण. मसाला पण एकदम व्यवस्थित कोट झाला पाहिजे तो. तर इथे बघा मी चांगल्या प्रकारे फ्राय करून घेतलं. तरी पण मी किती पण फ्राय केलं तरी मी एकदा चेक करतो. तर कसं चेक करायचं बघा. ह्याच्यात घेतलं मी आणि आपलं बघायचं चिकन असं हे करून. ओके. इकडे बघा तुम्हाला दिसतंय भाई बघा. कॅमेरा बघा जवळ ना. हे बघा तुटला ना व्यवस्थित सर्व. तर मी तुम्हाला जवळ आणून दाखवतो व्यवस्थित. अजून बघा
हे बघा दिसतंय तुटलेलं व्यवस्थित. तर हे आपला फ्राय झालेला आहे. आता आपल्याला नेक्स्ट बॅच टाकायची आहे. तर भाई व्यवस्थित शिजलंय ना हे बघा. आणि तुम्हाला सांगतो इकडे असं वाटतं की मच्छी फ्राय होते असं वाटतं ना भाई. ओके तर हे बघा आपलं सर्व झालेलं आहे. इकडे झालेलं आपलं चिकन फ्राय एक बॅच. आता आपण टाकूया दुसरा बॅच त्याच्यावरती. हे आपला गॅस आता मी स्लो केलेला आहे का तर आपलं तेल ऑलरेडी तापलेलं आहे. आता जर फास्ट केलं तर फास्ट गॅसमध्ये हे व्यवस्थित शिजणार नाही. तर हा गेला पीस नंबर 1, पीस नंबर 2. म्हणजे आता बघा आता सध्या तरी आम्ही घरी 2 जण आहे. तर एक बॅच मी खाणार, एक बॅच भाई खाणार. आणि तुम्हाला एक सांगतो आता कसं इकडचे आपले चिकन आणि मटनवाले ओळखीचे असल्यामुळे ना त्याला मी बोललो की मला जरा चिकन फ्राय करायचं आहे. तर त्यांनी मला ऑलमोस्ट सर्व असे बोलतात ना पीसच दिले. भाई याच्यात हड्डी कमी आहे ना जरा. मासच आहे ना सर्व. आणि लास्टला तुम्हाला सांगतो हे मसाला पण उरतो ना तेही आपण जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा एकदम कुरकुरीत आणि मस्त वाटतं ना भाई. तर भाईला मी कॅमेरा दिला होता. मसाला आवडतो तुम्हाला लास्टचा खायला. ओके चला आता इकडे फ्राय होते. आता जरा फास्ट करूया आपण है ना. टाकेपर्यंत स्लो ठेवायचं. इकडे बघू शकता तुमचं आपली रेसिपी झालेली आहे मस्त एकदम. तर आता तुम्हाला मी सांगतो ह्याच्या अगोदर जे तुम्ही चिकनचा रस्सा आणि मटन केलं फ्राय, मटणाचा केला रस्सा, चिकन केला फ्राय, हे जर तुम्ही क्लिप बघितलात हे आम्ही बनवलं होतं भाई आणि मी नवरात्रीच्या अगोदर. हे जुने क्लिप्स होते. अजून जर ठेवत गेलो असं तर ते खूप जुने झाले असते. आणि मग मला भाईचं दाखवायचं होतं की भाई असे मटन रेसिपी कसे बनवतात आणि मलाही कसं चिकन खायला वाटलं तर मी कसं बनवतो. सध्यापुरती मी तुम्हाला सांगतो मम्मीला जे हॉस्पिटलला नेलं होतं त्याचे जे मेडिसिन्स दिलेले आहेत त्याच्यामुळे मम्मीला ना झोप जास्त येते. झोप आणि आरामसाठीच त्यांनी एक गोळी रिकमेंड केली आणि एक तेल रिकमेंड केलं. त्या डॉक्टरांचं नाव आणि प्रिस्क्रिप्शन मी तुम्हाला दाखवेल. सध्या दाखवत नाही, पहिलं बघूया ना आपल्याला किती फरक पडतोय. आणि अजून तुम्हाला दाखवतो इथे बघा आज आमच्याकडे पाऊससुद्धा पडलेला आहे. तुमच्याकडे पण पाऊस पडला का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सर्वांनी आपापली काळजी घ्या. बाय बाय.